शुभांगी ब्रामणे सुपर फास्ट न्यूज मध्ये आपलं स्वागत. चला तर बघूया सुपर फास्ट बातम्या. भारतात 5,62,329 सक्रिय कोरोनाग्रस्त रुग्ण तर एकूण 1,22,642 रुग्णांचा मृत्यू. 75,42,905 रुग्ण कोरोना मुक्त. तर महाराष्ट्रात 1,25,109 सक्रिय कोरोनाग्रस्त रुग्ण. एकूण 44,024 रुग्णांचा मृत्यू. 15,14,089 रुग्ण कोरोना मुक्त. राज्याचा रिकव्हरी रेट 89.92%. केंद्राच्या शेतकरी आणि कामगार कायद्याविरोधात मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष एकनाथ गायकवाड यांच्या उपस्थितीत आज चेंबूरमध्ये स्वाक्षरी अभियान होणार. ओबीसी आणि भटक्या समाजाच्या 10,000 मुलांना नीट आणि JEE प्रशिक्षण मिळणार असल्याची घोषणा मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी केली. राज्यपाल नियुक्त 12 सदस्यांची यादी मुख्यमंत्री आज राज्यपालांना सोपवणार आहे, त्यामुळे कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे. पुणे नगर सेवक पालिका वाद चौवाट्यावर. महापालिकेने आंबेगाव येथे उभारलेला सुक्या कचऱ्यावरील प्रक्रिया प्रकल्प काही नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनी जाळला, कारण अद्यापही अस्पष्ट. अहमदनगर मधील शिर्डी विमानतळावरून दिल्लीसाठी 1 दिवसाआड विमान सेवा सुरू झाली असली तरी मात्र कोरोनाच्या संकटामुळे प्रवाशांची संख्या कमी असल्याचं दिसतंय, पण लवकरच सर्व परिस्थिती सुधारेल अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होतीये. बॉलिवूड अभिनेता शाहरुख खान साजरा करतोय 55वा वाढदिवस. किंग खान कुटुंबियांसोबत यंदा मुंबईत असल्याची माहिती. कोरोनामुळे वाढदिवस साधेपणानं साजरा करण्याचा निर्णय. फिलिपिन्स मध्ये सध्या बोनी वादळाचा धुमाकूळ सुरू आहे. प्रति ताशी 225 किलोमीटर वेगाने हे वादळ फिलिपिन्सच्या किनाऱ्याला धडकले. आतापर्यंत 4 जणांचा मृत्यू यामध्ये झालाय. डोनाल्ड ट्रम्प यांच्या रॅलीत गेल्यानं 30,000 जणांना कोरोनाची लागण झाली तर 700 जणांचा मृत्यू यामध्ये झालाय. स्टॅनफोर्ड विश्वविद्यालयाच्या रिसर्च मधून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. या सुपर फास्ट न्यूज मध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा VIP's राष्ट्रसह्याद्री. आवाज जनतेचा, प्रयत्न जनहिताचा.